नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुरु अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. एका महिलेने कमेंट केलेली होती की सर, घर सांभाळून किंवा जॉब सांभाळून आम्हाला अभ्यास करायची एक दिशा असावी, त्यासाठी थोडं प्रॉपर नियोजन कसं करावं लागेल, कशा पद्धतीने अभ्यास केल्यानंतर आम्हाला TET सारख्या किंवा TET एक्झाम सारख्या परीक्षा क्रॅक करता येतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्याच गोष्टी सांगणार आहे. जरा शांत चित्तेने व्हिडिओ ऐका, तुम्हाला योग्य वाटेल तेवढ्याच गोष्टी घ्या, अयोग्य वाटेल तर द्या विषय सोडून. कारण काय होतं, जर व्हिडिओच्या खाली कमेंट बघितल्या तर बऱ्याच कमेंट चांगल्या येतात, म्हणजे 99% लोक चांगल्याच कमेंट करतात. कारण मी काही लोकांचा दुश्मन नाहीये किंवा लोकांना मी काही वेगळी माहिती देत नाही. जे परीक्षाभिमुख असतं त्याच गोष्टीवर आपण बोलत असतो. आणि परीक्षाभिमुख गोष्टीचा जर विचार केला तर काही लोकांच्या कमेंट त्याच्यामध्ये निगेटिव्ह पण असतात. अरे भरतीच होणार नाही, अभ्यास करून काही उपयोगच नाही, TET सारख्या परीक्षा घेऊन सरकार फक्त महसूलच गोळा करतो, अशा बरेच कमेंट असतात. आणि ते विद्यार्थी कोण असतात ते पण स्पष्ट सांगतो. ज्या विद्यार्थ्यांना मागच्या 5-6 TET देऊन सुद्धा किंवा TET मध्ये चांगले गुण पडलेले नसतात, शिक्षक होता आलेलं नसतं, ते लोक काय करतात की अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना डिमोटिवेट करत असतात. मित्रांनो, आता तुम्ही फ्रेशर आहात की गॅप दिल्यानंतर सुद्धा आपल्यामध्ये एक उमेद आहे की येत्या काळामध्ये मला शिक्षक व्हायचे. महाराष्ट्रामध्ये सर्वात महत्वाचा दुवा आणि कणा म्हटलं तर शिक्षक आहे मित्रांनो. आणि प्रत्येक देशामध्ये बघितलं तर शिक्षक हा अनेक विद्यार्थ्यांना घडवतो, स्वतः जागेवर असतो पण अनेक विद्यार्थ्यांना एक दिशा दाखवत असतो. आणि शिक्षकाचं एकच म्हणणं असतं की शिखराकडे बघ तेव्हा माझी आठवण कर, शिखराकडे बघ तेव्हा माझी आठवण कर. त्यावेळेस शिक्षक घडण्यासाठी आपल्याकडे, आता जर बघितलं महाराष्ट्रामध्ये काही कालावधीमध्ये, तर मला तर वाटतंय सध्याच्या परिस्थितीवर बघता महिलांची संख्या जास्त असेल, म्हणजे प्रत्येक शाळेमध्ये महिला नारी शक्ती खूप असणार आहे. कारण डिअर बीएड करणारा क्राऊड एवढा दांडगा आहे की महिलांमध्ये मला तर वाटतंय साधारणपणे आता सध्या 60-70% महिला आहेत, पुरुष मंडळी 40 आहे. आगामी काही काळामध्ये 5-10 वर्षामध्ये साधारण समजून पकडून चला की महिलाच राहतील डीएड बीएड केलेले, पुरुष मंडळी कुठेतरी बिझनेस मध्ये गुंतलेली आहे, कुठेतरी जॉबला लागलेली आहे, काहीतरी व्यवसाय करते, काहीतरी करत असते, त्यामुळे त्यांचं लक्ष या परीक्षेकडे नसतं. पण महिला विशेष करून तुमच्या गावामध्ये, आता माझ्याकडे जर बघितलं माझ्या गावामध्ये जे काही शिक्षक लोक झाले किंवा खेड्यापाड्यात शिक्षक लोक झाले, 3 शिक्षकांमध्ये 2 महिला आहेत, 1 शिक्षक पुरुष होईल. त्या महिलेला एक मोटिवेट केलं आणि त्यांना वेळ जर मिळाला तर त्या करू शकतात. तुम्ही सुद्धा करू शकता, गृहिणी आहात, नोकरी करून करताय, 100% करू शकता. या परीक्षा व्यवस्थित थोडस अभ्यासपूर्ण या परीक्षाकडे पाहिलं तर या परीक्षा मित्रांनो अजिबात अवघड नाही. आता मित्रांनो एक सोपं उदाहरण सांगतो, मी जरा मॅथ शिकवतो म्हटल्यानंतर मॅथच सांगतो. रेल्वे हा घटक जर विचारात घेतला, रेल्वे किंवा काय काम वे 15 आलाय, 16 आलाय, 17 परीक्षेला आलाय, 21 परीक्षेला आलाय, अरे या 4 परीक्षेला आलाय तर रेल्वे घटक करणं गरजेचं आहे का नाही? बरोबर. लसावी मसावी जर प्रश्न जर विचारला, 14 आलाय, 13 आलाय, त्यानंतर 16 आलाय, 17 आलाय, 19 परीक्षेला आले, म्हटल्यानंतर 4-5 एक्झामला कंटिन्यू परीक्षेला पेपरला येत असेल तर तो टॉपिक आपला करणं आवश्यक आहे का नाही? म्हणजे आपण सिलेबसची ओळख जोपर्यंत करून घेणार नाही तोपर्यंत आपल्याला ही परीक्षा सोपी जाणार नाही. विशेष अजून एक महत्वपूर्ण म्हणजे आपण जेव्हा एखादा रिझल्ट आला, एखादी जाहिरात आली तरच अभ्यास करतो, नसता नाही करतो. मी स्पष्ट सांगतो, खरं आहे का नाही यस किंवा नो मला टाईप करून सांगा कमेंटमध्ये. आपण जेव्हा काय करतो, ऍड आली किंवा ऍड यायची आम्ही जेव्हा अपडेट देतो, अरे बाबा नो TET आली, लागा तयारीला, तुम्ही लगेच तयारीला लागणार, त्याच्या आधी अभ्यासच करत नाही. त्याच्यामुळे सुद्धा या परीक्षेचा 3.5% रिझल्ट लागतो, या परीक्षेमध्ये पासिंग होण्याची शक्यता कमी असते. मग मित्रांनो आजपासून ज्या विद्यार्थ्याला तयारी करायची त्यांनी मला पहिला प्रश्न म्हणजे बुक्स निवडताना व्यवस्थित निवडा. बाजारामध्ये मार्केटमध्ये बुक्सचं खूप शॉर्टेज आहे, त्याच्यामध्ये पण बऱ्यापैकी चूक आहे. ओके, काय करायचं सर, काय करणं गरजेचं आहे ते पण खूप गरजेचं आहे. मग लक्षात घ्या, बुक्स निवडत असताना पहिलं पुस्तक तुमच्या हातामध्ये असलं पाहिजे प्रश्न पत्रिका. मागच्या सर्वच प्रश्न पत्रिका मी सॉफ्ट कॉपी म्हणत नाही, हार्ड कॉपी मध्ये असल्या पाहिजे.
हार्ड कॉपी मध्ये, म्हणजेच त्या पुस्तकात. आता मी पुस्तकात जाहिरात करत नाही मित्रांनो, चांगलं पुस्तक आहे म्हणून सांगतो. हे बघा फर्स्ट पेपरच माझ्याकडे सुद्धा मी पुस्तक वापरतो. विद्यार्थ्यांना शिकवत असताना सुद्धा काय करतो, बाबांनो हे प्रश्न यावर्षी असा विचारलाय आणि आपण हे याचं बेसिक आहे, पुढल्या वर्षी याच्यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतो, म्हटल्यानंतर याचा असा अभ्यास करा आणि या प्रश्नाला असं क्रिया करा, ह्या प्रकरणातलं हे प्रश्न आहे असं सांगत असतो. टीईटीचा असू द्या, टेट एक्झामचा असू द्या, म्हणजे विद्यार्थ्याला त्या परीक्षेपर्यंत पोहोचवायचे, त्याने तिथे कसं रिॲक्ट झालं पाहिजे हे एवढं काम करत असतो विद्यार्थी. मित्रांनो आपली 1 ऑगस्ट पासून बॅच चालू झाली, आता मला सांगणं आवश्यक आहे कारण नवीन विद्यार्थी बरीच डीएड बीएड यंदा झालेली पण आणि गॅप असणारी पण आपण पोहोचलेलो नाही, त्यामुळे मी माझा इथे संपर्क क्रमांक देतो. हा जोडून विनंती आहे मित्रांनो, परत परत सांगतो, कृपया करून व्हॉट्सअप करा, क्लास लावायचा असेल तरी व्हॉट्सअप करा, व्हॉट्सअपवर मेसेज करा. तुमचा कॉल उचलला जात नाही कधी आणि उचलला गेला तरीही तुम्ही काय बोलणार, सर क्लास लावायचं आणि मी व्हॉट्सअप बरोबर क्लासचीच माहिती देणार, ठीक आहे. तर त्यामुळे कृपया करून हा व्हॉट्सअप नंबर आहे, कॉलिंग नंबर सुद्धा आहे, पण व्हॉट्सअप केलं तर बेटर ठरेल, ठीक आहे. आता त्यानंतर मुद्द्यावर येऊ आपण, गॅप. सर आमचा गॅप खूप आहे. आता किती किती वर्षाचा गॅप आहे, 10 वर्षाचा, कोणाचा बरोबर, कुणाचा 10 वर्षाचा गॅप आहे. सर आम्ही नोकरी करतोय, आमची 11 ते 5 शाळा आहे बरोबर, काही लोकांची 7 ते 1 शाळा आहे, काही लोकांची शाळाच नाही, ट्युशन आहे स्वतःची, काही लोक घरी बसून अभ्यास करतात. एक उदाहरण सांगतो मित्रांनो, माझ्याकडे पोलिसाची महिला होती, पोलीस मिस्टर पोलीस होती, सातत्यपूर्ण न चुकता एकही लेक्चर न बुडवता वर्षभर अभ्यास केला त्या महिलेने. 2021 मध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये टीईटी सुद्धा माझ्या क्लासमध्ये काय केली, क्रॅक केली. मी एक उदाहरण सांगतोय, भरपूर आहेत तसे उदाहरणं, पण एक टीईटी सुद्धा माझ्याकडे मार्गदर्शनाखाली क्रॅक केली. साधारण ऑगस्ट सप्टेंबर मध्ये ते आले माझ्याकडे, सप्टेंबर ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर सॉरी नोव्हेंबर मध्ये 21 ला परीक्षा झाली, 2021 नोव्हेंबर या दिवशी परीक्षा झाली. झाल्यानंतर परीक्षा झाल्यानंतर लगेच टेट एक्झामची दुसऱ्या दिवशी पासून तयारी चालू केली. 1 वर्ष कम्प्लीट, म्हणजे त्या परीक्षेला लेट झालं, 1 वर्ष कंटिन्युअसली अभ्यास केला. फेब्रुवारी महिन्यामध्ये परीक्षा दिली मित्रांनो, 2022 फेब्रुवारी महिन्यामध्ये सॉरी 23 फेब्रुवारी महिन्यामध्ये 2022 भरती, ठीक आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो मागच्या पहिल्या लिस्ट मध्ये नाव आलं, 7:30 मला फोन आला, 7 फोन आला आणि 7 सांगितलं मिस्टरांचा फोन, सर आम्ही फक्त जे सांगितलं तेवढंच केलं आणि ते फक्त प्रॉपर करत गेले आणि माझी मिसेस सिंधुदुर्ग या ठिकाणी शिक्षक म्हणून रुजू झाली. हे उदाहरण सांगतोय मी तुम्हाला, माझ्याकडे क्लास लावा न लावा मी जास्त मार्केटिंग करत नाही, आतापर्यंत एकाही व्यक्तीला कन्व्हिन्स केलेलं आहे विद्यार्थी मित्र, मी माझं काम प्रामाणिक करतोय, मी प्रामाणिक देतोय म्हटल्यानंतर विद्यार्थ्यातून रिझल्ट ऑटोमॅटिक आलेच पाहिजे, ठाम राहतो मी बस, ठीक आहे. मग त्यामुळे तुम्हाला गॅप आहे, सेल्फ स्टडी करायचंय, कुठेही क्लास लावून करायचंय, त्या विद्यार्थ्यांसाठी परत परत एकदा सांगतो, तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही गॅप असला तरी लक्षात घ्या, गॅप असला तरी काय करायचं पोरांनो, अभ्यासामध्ये खंड पडू द्यायचा नाही, तुम्ही परीक्षा पास करू शकता. आणि किमान 3 तासाचं नियोजन करा, कधीही करा, तुमच्या शाळेच्या टायमिंग नुसार 3 तास आपला दिवसभरामध्ये अभ्यास झाला पाहिजे, या दृष्टीने जर रूपरेषा ठेवली तर आगामी काळामध्ये ओपन मध्ये टीईटी परीक्षा आणि टेट एक्झाम मध्ये चांगले गुण आल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगू इच्छितो. आणि प्रॉपर बुक वापरा, म्हणजे मराठीसाठी मराठी व्याकरणचंच पुस्तक वापरा, इंग्लिशसाठी इंग्लिश व्याकरणचंच पुस्तक वापरा, मार्गदर्शक पुस्तिका एक घेऊन त्यात जर आपण पास होण्याचे स्वप्न बघत असाल तर आपलं नुकसान होऊ शकतं. प्रॉपर कंटेंट वाईज तयारी झाली पाहिजे, कन्सेप्ट क्लिअर झाल्या पाहिजे, तरच परीक्षेमध्ये मार्क येतात मित्रांनो. यशाला शॉर्टकट नाही आणि तू शॉर्टकट शोधायच्या भानगडीमध्ये पडू नका, तुम्हाला अभ्यास प्रॉपरच करावा लागेल. आता माझ्याकडे वेळे नाहीत लोक, 2000 लोकांनी ऍडमिशन आहेत माझ्याकडे, 2500 म्हणता येईल थोडक्यात,
दिवसाला आता एसीटीचा रिझल्ट 70 लोकांनी दिवसभरात ऍडमिशन केलं होतं. माझा मोठेपणा सांगत नाही मित्रांनो, सत्य परिस्थिती. तुम्हाला जिकडे क्लास योग्य वाटेल तिकडे जॉईन करा, काही अडचण नाही, पण प्रॉपर तयारी करून घेणाऱ्याकडे करा. ओके, अशा पद्धतीने आगामी काळामध्ये गॅप भरून काढायचा असेल, नोकरी करून अभ्यास करायचा असेल, गृहिणी असाल, मुलं बाळांना शाळा सोडल्यानंतर जो काही दुपारचा वेळ झोप करण्यापेक्षा, रील्स बघण्यापेक्षा, टीव्ही पाहण्यापेक्षा, गप्पा मारण्यापेक्षा अभ्यासाकडे जर सातत्यपूर्ण संयम ठेवून अभ्यास केलात, तर तुमच्या शेजारी पाजारी शिक्षक म्हणून रुजू झालेली मैत्रीण, ननंदबाई, वहिनी आपल्या, कुणी कुणी नातेवाईक, ते कसे आता सध्या रुबाबात आहेत, त्यांचा झेंडा फडकवत आहेत, त्या पद्धतीने आपला झेंडा सुद्धा फडकवता येतो. मास्टरची जोरा थोडीशी लँग्वेज कशी आहे, खोडसाळ आहे. मी विद्यार्थ्यांना खूप म्हणजे ओरडतो, विद्यार्थ्यावर ओरडतो, कारण त्यांनी करावं, त्यांचा अभ्यासातील गॅप त्यांनी नियोजनानुसार भरून काढावा, यासाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन सातत्यपूर्ण प्रामाणिक करतो. मित्रांनो, तुम्ही जे आतापर्यंत मला प्रेम दिलेले आहे ते प्रेम अजून वाढत राहावं आणि त्याचं ऋण मी कंटिन्यू फेडत राहावं, यासाठीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.